सुद्धा मनपूर्वक आपण आभार व्यक्त करू आणि या स्पर्धेमध्ये आपण त्याचं सहर्ष मनपूर्वक स्वागत करू या आयोजकांच्या वतीने. मैदानामध्ये पाण्याची पूर्तता करायची बॅट्समॅनसाठी आणि पवेलियनमध्ये आपण एखादा जार असेल शंकर दादा तर आपण तिथे ठेवायचं आहे. सलामीची जोडी आपण या ठिकाणी पाहतोय. वेनगाव संघाकडून सलामीचा आपण पाहतोय फलंदाज सुराज आणि त्याच्या सोबत आपण पाहतोय भूषण आणि खरवई संघाकडून पहिले षटक पहिला गोलंदाज सिद्धांतला आपण पाहतोय. प्रवीण पवार यांच्या मामांच्या गावातला संघ त्यांच्याकडून आज जेवढ्याची मेजवानी होती. सूरज आणि भूषण सलामीला आहे, सूरज नॉनस्ट्राईकला आहे, भूषण आणि गोलंदाजी मार्कवरती सिद्धांत. ऑफिशियल पंच अविनाश टेंबे, चंद्रकांत झांजे, स्कोरर रमेश आणि त्याचबरोबर आमचे के टी सला इव्हेंट टेक्निशियन रूममध्ये आपण पाहतो आहे आकाश बागडे, कॅमेरामॅन निशांत अर्थात निशी बागडे, द गोल्डन मॅन फिंगा आणि त्याच्यासोबत प्रणव फाले. पहिला चेंडू निर्धाव चेंडून या ठिकाणी सुरुवात झाले. तर वडोली बी संघ आपणही तयार राहायचंय आणि तयार होऊन या ठिकाणी उपस्थित व्हायचंय. इथे चांगला फटका, कुड नॉट टेक और तमाशा देख लाजवाब हायजू झँड ब्युटिफुल सिक्सर सुरतच्या बॅटमधून एक चांगला फटका सात धावेसाठी षटकार. चला आपले स्वयंसेवक थोडस आपण सीमारेषेचा ताबा घ्या, जरा लक्ष द्या. पहिला चेंडू निरखला होता, फारखला होता आणि दुसरा चेंडू त्यानंतर ठोकला. सात धावेसाठी षटकार. गोलंदाज तयार, पंचाच्या डाव्या साईडनी गोलंदाजी करतोय सिद्धांत. पंचावन्न स्टेम्प यांना क्रॉस करून पुढचा चेंडू टॅप केला आहे. कव्हर पॉईंटमध्ये चांगला फटका होता पण आउटफील्ड त्या ठिकाणी थोडी खराब असल्याकारणे चेंडू थांबला गेला, नाही तर चेंडू गॅपमधून थेट सीमारेषेजवळ पोहोचला असता. एक धाव या ठिकाणी घेण्यात आली, एका धाव्याने स्कोर कार्ड धावसंख्या 7. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर गार वारा आपण पाहतोय, गरज असताना थोडंसं गारवारा हवा या ठिकाणी निघत असताना तीन चेंडू 7 धावा स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्या. तर पुढचा चेंडू आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इथे चांगला फटका, भूषणच्या बॅटमध्ये लॉंग ऑफ फ्रीझरमध्ये चेंडू सीमारेषा पार, 4 धावेंसाठी आला हा भूषणच्या बॅटमधून चौकार. चांगली फटकेबाजी आपण या ठिकाणी पाहतोय. सलामीची जोडी मागच्या सामन्यामध्येही
भूषण आणि या सूरजने चांगली कामगिरी केली होती. भूषणने 2 चौकार 1 षटकार ठोकला होता, तर सूरजने 3 चौकार 2 षटकार आपण या ठिकाणी पाहतोय. पुन्हा एकदा चांगला फटका आपण पाहतोय, कव्हरला बीट केलंय डिवेक्सच्या कव्हर रिझर मध्ये. चेंडू ज्याप्रमाणे धावत होता त्याचप्रमाणे शतरक्षक वलन घेऊन धावत होता. चेंडूचा पाठलाग सुरेख होता, चेंडू सीमारेषा पार, रन्स मिळतील 4, आलेला चौकार ठोडी जाईल. चांगलं या ठिकाणी घडत असताना आपण पाहतो सर्व काही. वेनगाव संघासाठी षटकार सिंगल चौकार चौकार 5 चेंडू 15 धावा स्कोर कार्ड वरती पाहतो. पॉवर प्लेचं षटक आपण या ठिकाणी पाहत असताना खरवई संघ आपण पाहतो थोडस बॅकफूट वरती या पहिल्या षटकामध्ये. शेवटचा चेंडू आहे, इथे पडल्यानंतर आतमध्ये वलन घेतोय डॉट चेंडू निर्धाव चेंडू. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त झालंय आणि पहिल्या षटकामध्ये धावसंख्या 15 आहे आकड्यावरती. तो गोलंदाज आपण पाहतो, गोलंदाजी मार्क वरती आहे प्रणय, हा नंतर टाकतोय तोपर्यंत तुम्ही चालू करा. प्रणय पंतांच्या डाव्यासाठी गोलंदाजी करतोय. राईट हँड ओव्हर द विकेट मारा, चांगला चेंडू होता, समाटॅक चेंडू आपण पाहिला होता. शतरक्षक त्या ठिकाणी पहिले चेंडू फेकणे अगोदर आपण पाहतो, चेंडू पकडणे अगोदर ऍक्शन या ठिकाणी आपण करून मोकला झाला होता. त्या दरम्यान थोडंसं खराब क्षेत्ररक्षण, पुन्हा एकदा वाईडिश थ्रो, फलंदाज औचित करत असताना एक्स्ट्रा धाव, तिसरी धाव आपण पाहतो फलंदाजच्या खात्यामध्ये जमा होईल. स्कोर कार्ड 18 या आकड्यावरती आपण पाहतोय. तिसऱ्या पंचांकडे आपण पाहतोय,
आणि फलंदाज बाद आहे. थँक यू. ओट कर चेंडू आपण या ठिकाणी पाहतो, त्यामुळे जे क्रिकेटचे नियम आहेत थोडंसं आपण लक्ष द्यायचंय. आणि पंच अविनाश सर जरूर त्या काही गोष्टी सूचना त्या ठिकाणी देत असताना, कारण इथे आपण पाहतोय निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा आपण पाहतो पंच आमच्याकडे वलन घेतील, सांगतील खराब चेंडू फेर मारा, एक्स्ट्रा धाव आपण या ठिकाणी पाहतोय. स्कोर कार्ड 20 आणि तिथे आपण पाहतो विवेक दादा आहे, म्हणजे माझ्यापेक्षा क्रिकेटचा भरपूर अनुभव असलेला आणि अनेक नियम आटी त्यांना माहिती असलेलं. तो विवेक आपण पाहतो आहे स्ट्राईक एंडला. इथे फुल लेंथचा चेंडू आपण पाहतोय. एक धाव आपण पाहतो या ठिकाणी खराब चेंडू आपण दोन पाहिले गेले, पण धावबादचा विकेट आपण जरूर त्या ठिकाणी पाहिला गेला. धाव संख्या 21 आपण या ठिकाणी पाहतोय. माननीय बबनजी बांगारे मामा या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य विद्युत पुरवठा वितरण मध्ये ते कार्यरत आहेत, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आणि गर्मी आहे त्यामुळे थंड्याची गरज जरूर पडते या ठिकाणी. इथे चांगला फटका गॅप मध्ये चेंडू आपण पाहतो, वन बाउंड चेंडू, शत्ररक्षक चेंडू अडवण्याचा प्रयत्न करत होता, हॉलीबॉय स्टाईल ने चेंडू उडवला फेकला पॉइंट लाईन बाहेर, पंतांचा इशारा येतो चार धाव्यांसाठी चौकार. थँक्यू मास्टर. चौकाराच्या सहाय्याने स्कोर कार्ड 25. पुन्हा एकदा तयार गोलंदाज. इथे पाहतो सुरेख फटका, लाजवाब सुरेखच्या बॅटमधून येतो आहे एक सुरेख, पंचांच्या डोक्यावरून चेंडू पाठवलाय, वन बाउंड चेंडू झाला फरार, चार धाव्यांसाठी आलाय, बॅक टू बॅक चौकार ठोक डिझे. थँक्यू मास्टर, धन्यवाद डीजे. पहिल्या षटकात आपण पाहिला होत्या त्या 15 धावा, या षटकात 14 धावा. तिसरं षटक शेवटचं आणि अंतिम षटक आपण पाहतोय. स्लॉगवर अनिरुद्ध आपण पाहतोय, शेवटचं षटक आहे. 29 धावा स्कोर कार्डवरती.
इथे हिच्या बॅट मधून सुरेख फटका, फाईन रिझन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय आउटफील्ड, त्या ठिकाणी फास्ट आहे चेंडू, थांबणार नाही चेंडू, वन बाउन्स सी मारेशा पार, रसमिल दिलचार इथे आला चौकार, ठोकली दे मास्टर, धन्यवाद डीजे। स्कोर कार्ड 33 आकड्यावरती आहे, दिनकरजी तलपे आपण पाहतो या ठिकाणी उपस्थित आपल्या कन्यासह। इथे पुन्हा एकदा त्या दिशेने पण इथे शत्ररक्षक सजवण्यात आलेला आहे, शत्ररक्षक कोणत्या प्रकारची चुकी करत नाही, फलंदाज बाद ज्या अगोदरच्या चेंडूवरती आपण चौकार होता, विवेकने शत्ररक्षक पाहिला नाहीये, भेदू शकला नाहीये, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती झेलवाद। बरोबर डीजे मास्टर, जोपर्यंत आपले विरोधक आपल्याबद्दल चर्चा करत नाही ना शंकर दादा, तोपर्यंत समजा तुमची प्रगती होत नाहीये, आणि ज्या वेळेस तुम्हाला माहिती पडेल तुमचे विरोधक तुमच्या नावाची चर्चा वारंवार करतात, समजून जा तुमची प्रगती कुठपर्यंत पोहोचलेली गरज आहे। आणि आमचा डीजे मास्टर पण हुशार आहे, पाहुणे आले का बरोबर 2 वाजवतो, लाजवाब पाहुणे आल्यानंतर त्यांचा सुरू होत आहे। पाकर संघ विचार करतो कोणता संघ असेल आमच्या सोबत खेळणारा, त्यानंतर वडवली बी संघ आपण पाहणार होतो या मैदानावरती। चांगला चेंडू बघा, हा हुशारी पाहिली गेली ना कधी कधी ना लक्ष्मण, मी विचार करतो कारण इथे फलंदाज बघा नॉनस्ट्राईकला बाद झाला, नॉनस्ट्राईकलाच फलंदाज बाद करायचा होता, पण चेंडू पहिलेच का फेकला नाही, जर फेकले असतं तर स्ट्राईक रोटेट झाली नसती आणि स्ट्राईक जो नॉन स्ट्राईकचा बॅट्समन पुढे आलाच नसता, तर आउट तर तिकडे करायचं। कधी कधी आपण पाहतो आणि इथून मॅच टर्न होते, कधी कधी काय होतं शेवटचा चेंडू असतो, काही एक दोन धावांची गरज असताना एक दोन चेंडूची खेळी असते, नॉन स्ट्राईकला बॅट्समन असतो आणि तो जेव्हा पुढे यायचा प्रयत्न करतो, यावेळी ते चेंडूचे खेळत असतात, नॉन स्ट्राईकला फेकण्यापूर्वी तो क्रॉस होतो, तो स्ट्राईकला येऊन चौकार षटकार टोकतो आणि त्यानंतर विचार करतो माणूस मी पहिले आउट का नाही गेला त्याला। स्ट्राईक रोटेट झाले, स्ट्राईकला आलाय तो सूरज, इथे सूरजच्या बॅटमधून सिंगल पहिल्या तर रोटेट होते, दुसरी धावकांचा प्रयत्न आणि इथे आपण पाहतोय दुसरी धावकांच्या प्रयत्नात पुन्हा त्या सूरज स्ट्राईकला, जो फलंदाज नवीन आपण पाहतो मैदानावरती आला होता हर्षल, तो माघारी गेलाय, आताची जागा घ्यायला नवीन फलंदाज रमाकांत। शेवटचं षटक आपण पाहतोय, 34 धावा आहेत स्कोर कार्ड वरती, शत्ररक्षक आपण पाहतो चेंडू पर पुन्हा त्या अग्रेसर झाला होता, इथे आपण पाहिलं गेलं दुसऱ्या धावकांचा प्रयत्न आणि इथे पुन्हा एकदा फलंदाज बाद, सूरज स्ट्राईक आपल्याकडे ठेवतोय, त्यानंतर फलंदाजाला बाद या ठिकाणी घोषित केलं जाईल, या नवीन फलंदाज चला मैदानात, एखादा एक्स्ट्रा चेंडू पडला तो गोंधळ निर्माण होतो, हा जर एका एक मॅच एक बॉल 12-15 जिंकण्याची गरज असेल त्या टायमाला ठीक आहे, पण इथे आपण पाहतो प्रथमतः फलंदाजी करतो, स्ट्राईक रोटेट होऊ शकते विकी, थँक्यू नवीन फलंदाज विकी, इथे चांगला फटका आपण पाहतोय वडीश लॉंग ऑन काऊ कॉर्नरीजन मध्ये, शत्ररक्षक चेंडू परत पोहोचलाय, दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण केली, बघा विकी चिते काही चपलाय नाही, धावला 2 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या गेल्यात, 2 धाव्याने स्कोर कार्ड आपण पाहतो, धावसंख्या
जाऊन पोहोचली 37 या आकड्यावरती. 38 धावांचं लक्ष 3 षटकांमध्ये असेल ते आपण पाहतोय करवई संघाला. तर आपण पाहतो महाराष्ट्र राज्य वितरण सेवेमध्ये रुजू असलेले आमचे वायरमॅन अर्थात बांगरे मामा यांचा आपण या ठिकाणी मानसन्मान करूया. मी विनंती करतोय ज्यावेळेस आपण पाहतोय एक वाकरा संकल्पना नव्हती त्यावेळीस अनेक संघांना पॅक करण्याचे काम आमचे तुषारजी आंग्रे या ठिकाणी करत असतात आणि आज पाहतो तुषारजी आंग्रे आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संजयजी मोरे यांना विनंती करतो या आपल्या शुभ हस्ते तुषारजी आंग्रे यांचा आपण या ठिकाणी मनपूर्वक मानसन्मान या ठिकाणी करायचं. एक अफलातून पॅकर एक चांगले आपण पाहतोय ज्यावेळीस आपण पाहिलं गेलं क्रिकेट एक गाव अकरा नव्हतं तेव्हापासून पाहतोय तुषारजी आंग्रे सर नेहमीच अनेक संघाला त्यांनी प्रोत्साहन दिलं अनेक संघाला त्यांनी पुरस्कृत केलं आहेत त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया. म्हणून तुषारदा मग असे नाव काढलं कारण माझ्या जोडीचे जे काही प्लेअर आहेत आपण पाहतो विवेक दादा अजूनही तू खेळतो धन्यवाद तुझं निवृत्ती खेळत नाही आहे प्रशांत दादा खेळत नाही म्हणजे तुम्ही अजूनही मैदानावरती आहात. आमचं पण क्रिकेटशी नाव जोडली गेले पण आम्ही फक्त ते अंपायर आणि कॉम्प्युटरच्या मर्यादित आहेत पण क्रिकेटच्या मैदानावरती तुमच्यासारखे प्लेअर म्हणजे आमच्या वेळेचे जे जुने प्लेअर जे अजूनही खेळतात ना तर खूप बरं वाटतं आहे लाजवाब कारण मग असे थोडंसं विवेक दादा तुलाही नियम थोडंसं समजला असेल कारण क्रिकेट बदलता का आले बदलता नियम आपण पाहतो आहे. पहिले बिलामध्ये चेंडू गेला तर 7 धावाही होत होत्या आता नियम निघालेत धावून 7 नाही करू शकत जर उरतो आणि 22 चौकार गेलं तर धावा त्या ठिकाणी मोजल्या जातात. अनेक नियम अनेक आधी क्रिकेटमध्ये अनेक नियम बदलले गेले 43B अधिनियमाने क्रिकेट हा खेळ खेळला जातो. इथे आपण पाहतो विजयासाठी 38 धावांची गरज आहे. पहिलं षटक आपण पाहतोय सूरज पहिला चेंडू शॉर्ट पिच चेंडू आहे परसकाल चेंडू हवेमध्ये शतरक्षक त्या ठिकाणी तैनात कोणत्या प्रकारची चुकी नाही सुरेख झेल आपण पाहतोय रमाकांतने या ठिकाणी पकडला गेला आणि खरबाई संघाला पहिला झटका या ठिकाणी देण्यात आलाय.
थँक्यू. सुयोग नाही आहे अजून आणि विनायक नाही आहे, म्हणजे अनेक खेळाडू नाही आहेत, गैरहजर आहेत वेणगाव संघामध्ये. रुपेश नाही आहे, निवृत्ती क्रिकेटपासून दूर आहे. प्रशांत दादा क्रिकेटपासून दूर आहे, इथे नाही आहेत ना मैदानावरती. आणि वेणगाव म्हटलं गेलं तर खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांची आठवण येते. कर्जत टेनिस क्रिकेटचे अध्यक्ष माननीय अभिषेकजी कायकर सर, जे सध्या कर्जत टेनिस क्रिकेट सांभाळतात. पहिला चेंडू विकेट, नंतर निर्धाव चेंडू, चांगली सुरुवात आपण पाहतोय. इथे पाहतो फुल लेंथचा चेंडू, ग्लान्स केला चेंडूला फाईन डिझर मध्ये, चेंडूचा पाठलाग करणार शतरक्ष तत्वरी, चेंडू सीमारेषा पलीकडे जातो आहे. रस मिळतील चार, इथे आला महत्वपूर्ण चौकार, ठोक डिझे. चला चला फास्ट घ्या, कारण जेवढ्या लवकर मॅचेस होतील शंकरजी कोंडे आम्हाला सांगतात तेवढ्या लवकर आपण पिचची डागडुजी आपण पाहतो करता येईल, विकेटची डागडुजी करता येईल. प्रतिदिवस आपण पाहतो मॅच समाप्त झाल्यानंतर आयोजक कमिटी पिचची डागडुजी करत असतो आणि थोडं वेळ भेटायला पाहिजे. 12 चेंडू 26 धावांची गरज आहे. लवेश हा गोलंदाज आपण पाहतो, गोलंदाजी मार्गवरती 12 चेंडू आणि 26 धावांची गरज. शॉर्ट पिच चेंडूचा भरपूर समाचार, डीप मिड विकेट डिझर मध्ये चेंडू होता फरार, 7 धावांसाठी आला हा घणघणीत आघात षटकार. थँक्यू मास्टर. इथे चांगला फटका, बडी स्ट्रॉंगांमध्ये शतरक्षक आहे, एक सिंगल आपण या ठिकाणी पाहतोय. स्कोर कार्ड 19 या आकड्यावरती, अर्ध लक्ष पार झालंय ते 8 चेंडू मध्ये 19 जावा, आता उर्वरित 10 चेंडू मध्ये 19 जावा पटकावायचे. दोन चौकार एक टीयर एक षटकार, दोन सिंगल आपण पाहिले गेले. रिवा साटेन जागा शोधली आणि तिथे आपण पाहतो दुधारी तलवार चालवली चेंडू सीमारेषे पलीकडे, रन मिळतील चार, इथे आला चौकार. स्कोर कार्ड आपण पाहतो 23 आकड्यावरती,
तर एक धाव लेख पाहिजे आपण या ठिकाणी पाहतोय. एका धावेने स्कोर कार्ड 24 या आकड्यावरती, अजूनही 14 धावांची गरज आहे. 8 चेंडू चाकेल शिल्लक आहे गोलंदाज लवेश. हे दोन चेंडू खूप महत्वपूर्ण असतील लवेशचे. फुलटा चेंडू लॉंग ऑन झोन मध्ये, शतरक्षक आहे ऑन साईडला, प्लेयर आपण पाहतो तयार केला आहे. थोडा खराब तो हा चेंडू इथपर्यंत पोहोचण्यापूर्वी आपण पाहतो दुसरी धाव कंप्लीट होऊ शकते. नॉन स्ट्राईकला डेंजर झोन होतं, तिकडे चेंडू फेकणं गरजेचं होतं, पण इथे पाहिला गेला वाईडीश. तो दोन धावा या दरम्यान घेण्यात आले. दोन धावेने स्कोर कार्ड 26 या आकड्यावरती. अजूनही 7 चेंडू, 12 धावांची गरज. मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण होणार का? दोन फलंदाज अफलातून कामगिरी करतात, विशाल आणि आकाश. पुन्हा एकदा दबाव टाकला. पहिली धाव घेताना आपण जिथे काही चपलाईने दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण केली जाते. इथे आता उर्वरित 6 चेंडू आणि विजयासाठी आपण पाहतोय 10 धावांची गरज आहे. तर रायगड भूषण, हरिभक्त परायण, अण्णाबुवा तलपे या ठिकाणी उपस्थित झालेत. आमचं खऱ्या अर्थानं आम्ही धन्यवाद मानतो, कारण आपण तुम्ही या ठिकाणी आलात आमच्या सोबत. या ठिकाणी आपलंही मनापासून हार्दिक स्वागत. त्याचबरोबर भुतोलीगाव म्हटलं गेलं, ज्या खेळाडू ज्या माणसावरती खूप प्रेम करतो तो म्हणजे फोटोग्राफर दुनियातील एक अफलातून फोटोग्राफर मयूर कडव, याचे आपण मानसन्मान या ठिकाणी करणार आहोत. जरूर मी विनंती करतोय लक्ष्मण कोंडे यांना, आपल्या शुभ हस्ते अनुभवातर्फे रायगड भूषण पुरस्कार प्राप्त हरिभक्त फरायण तलपे बुवा यांचं मनापुक्त स्वागत आपण या ठिकाणी करूया. एक मायाची शाल, त्याच्यानंतर पुष्पगुच्छ, आणि त्याबरोबर आपण पाहतोय एक स्पर्धेची आठवण भेट देत आपण त्यांना मनपूर्वक हार्दिक स्वागत या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर मयूरजी कडव भुतोली गावातलं बोलतात ना, बारसा असून द्या कुणाचं लग्न असून द्या, प्रत्येक ऑर्डर ही मयूर कडवला असते आणि फेमस आहे फोटोग्राफर, त्याचं मनापासून हार्दिक स्वागत या ठिकाणी केलं जाते. धन्यवाद मयूर आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, स्पर्धेची शोभा वाढवली. सहा चेंडू, 10 धावांची गरज. गोलंदाजी मार्गवरती शेवटचं षटक नाव आहे अजिंक्य. गोलंदाजी मार्गवरती पण फलंदाजा प्रसाद, विशाल आणि नंतर आकाश. इथं शॉर्ट पिच चेंडू आहे, शतरक्षक पोचला नाहीये, शॉर्ट झाला चेंडू. आपण पाहतोय अटेंड करता आला नाहीये, झेल ड्रॉप. कसं असतं मयूर कडव, एखाद्याला तुम्ही पोझिंग करायला सांगितली आणि पोज दिली आणि त्यानंतर त्याचा फोटो बघितल्यानंतर फोटो वाकडा आला तर त्याला जो त्रास होतो ना, तसा त्रास आम्हाला इथे होतो, कारण बघा चांगला फटका होता, झेल घेणं गरजेचं होतं. बघा पुन्हा एकदा चांगलं शत्ररक्षण करणं गरजेचं होतं. हां तर आपण पाहतो 3 धावा. काय घडलं काय बिघडलं आपण पाहतो. एसटी रक्षक विचार करत असेल काय झालं. पहिल्या चेंडू होती 2, नंतर आल्या 3. 33 धावा, अजूनही आपण पाहतो 5 धावांची गरज आहे. 4 चेंडू, 5 धावा. काय घडलं काय बिघडलं, स्ट्राईक रोटेट झेल पण त्या ठिकाणी ड्रॉप, त्यानंतर या 3 धावा. इथे पुन्हा एकदा टॅप केलंय, पुन्हा एकदा शतरक्षक पोचला त्या ठिकाणी. इथे कोणत्या प्रकारची चुकीनी फलंदाज बाद झटका. क्रमांक 33 दुसरा आपण या ठिकाणी पाहतोय. माघारी परतलाय फलंदाज विशाल. लाजवाब आपण पाहतोय 3 चेंडू झाले, 3 चेंडू 5 धावांची गरज. नवीन फलंदाज
मैदानावरती योगेश असेल, बघा विश्वास काय महत्त्वाचा आहे, याच्यावरती विश्वास टाकलाय. तसंच मयूर कडवांचा शंकर कोंडेवरती विश्वास आहे. शंकर कोंडे यांची कोणतीही ऑर्डर असून दे, ती मयूर कडव घेणार, मग तिथे पैशाचा विचार करता येणार नाही आहे, तो विश्वास असतो. आणि शंकर कोंडेकडून पैसे काढणं खूप कठीण असतं. टॅप केलं चेंडूला, एक धाव पूर्ण केली जाते आणि त्यानंतर पाहतो दुसरी धाव आपण पाहतो या ठिकाणी पूर्ण केली जाते. चित्ते चपल्याने धावलं जातं या ठिकाणी पाहतो. अफलातून आपण पाहतो रनिंग, आकाश लाजवाब आपण पाहतो आहे, रनिंग करतो आहे. खरं नॉन स्ट्राईकचा फलंदाज जर गणेश धावणारा असेल ना, तो स्ट्रायकर फलंदाजाला धावायला लावतोच. आणि इथे आकाश आपण पाहतो आहे स्वतःही चांगली फटकेबाजी करतो आहे आणि इतर फलंदाजाने धावायला लावलं, त्याप्रमाणे विशालला तीन धावा, दोन दोन धावा आपण बघतो लगातार काढाव्या लागल्या. दोन तिहेरी धावी त्याला शोधावी लागली होती. चार चेंडू झाले, दोन चेंडू टाकेल शिल्लक, दोन चेंडू आणि तीन धावांची गरज. आता मॅचमध्ये ट्विस्ट निर्माण झाले, विचार करत असेल रमेश काल मुक्ती संघाची ती चालत होती, तीच आज आपण या ठिकाणी पाहतोय. इथे चांगला फटका, फाइनलमध्ये चेंडू ट्रॅव्हल आहे, शत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, एक धाव घेतली जाते, थोडस वाईडी थ्रो आपण पाहतो, दुसरी धाव पूर्ण केली गेली आणि तिसरी धाव या ठिकाणी पूर्ण होते. चित्ते चपलाईने हरणाच्या गतीने आकाश धावला आणि धावावर लावलं होतं त्यांनी फलंदाज योगेशला, लाजवाब.